नमस्कार मित्रांनो, लर्न विथ रोहिणी या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता CISF HCMचा ॲडमिट कार्ड आला आहे ते पाहणार आहोत. CISF HCMचा आता मागे रिझल्ट लागला होता. आता स्किल टेस्ट म्हणजे टायपिंगची टेस्ट होणार आहे. तर ॲडमिट कार्ड कसं डाउनलोड करायचं आणि परीक्षेची तारीख कधीपासून कितीपर्यंत आहे अशी सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लर्न विथ रोहिणी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे अशा भरतींचे नोटिफिकेशन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, इथं जसं स्क्रीनवर दिलेलं आहे ASI स्टेनो अँड HC मेन 2022. तर आपण तसं पाहू शकतो की आता जी टायपिंग टेस्टची एक्झाम आहे तुमची स्किल टेस्ट, त्यासाठी तुम्हाला हॉल तिकीट तुमचं ॲडमिट कार्ड आहे ते डाउनलोड करायचं आहे. तर इथे तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन, तुमचा पासवर्ड आणि इथे एंटर लेटर म्हणजे हा कॅप्चा जो शो करते तो टाकायचा आहे आणि इथे सबमिटवर क्लिक करायचं. सबमिटवर क्लिक केलं तिथे तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड होऊन जाणार आहे. तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड व्यवस्थित टाकायचा आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ह्या ॲडमिट कार्डचं एक प्रिंट तुम्हाला जर तुम्ही ते हॉल तिकीटचं जे आहे ते सेंटरवर घेऊन जाणार एक ते ॲडमिट कार्ड, परंतु अजून एक ॲडमिट कार्ड तुम्हाला एक्स्ट्रा तुमच्याजवळ ठेवायचं आहे. त्यानंतर एक्झाम कधी होणार, तर एक्झाम 10 ते 12 जानेवारी या दरम्यान तुमची एक्झाम होणार आहे. मित्रांनो, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्ही त्या लिंकवर जाऊन सुद्धा आपलं ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. त्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट लिंकवर जाऊन क्लिक केलं तर तुमचं ॲडमिट कार्ड सहजरित्या डाउनलोड होऊन जाईल. मित्रांनो, तर हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं याबद्दलची माहिती आपण घेतली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.